हॅलो फ्रेंड्स, चला तर आज आपण बनवणार आहोत झटपट होणारी अशी शेवयाची खीर। मी इथे एका भांड्यामध्ये साधारण अर्धा वाटी तूप घेऊन 1 वाटी शेवया व अर्धा वाटी ड्रायफ्रूट्स घालून खमंग शेवया भाजून घेतल्या आहेत। शेवया भाजून झाल्यावर त्यात अर्धा लिटर उकळलेलं दूध घालून शेवया चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत। उकळलेल्या दुधात शेवयात अर्धा वाटी साखर घालून खीर छान घट्ट होईपर्यंत उकळून घ्यायची आहे। खीर आपली इथे शिजून तयार आहे। मस्त आपण आता ही गरम गरम सर्व करूयात। ही खीर तुम्ही गरम फुलका, चपाती किंवा पुरीसोबत सर्व करू शकता। थँक्यू।